गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकलं आहे थोडंसं. तेल मस्त असं गरम होऊन दिलं आहे आणि त्यामध्ये चिरलेला लसूण टाकला आहे मस्त असा. त्यानंतर थोडेसे जिरे टाकली आहे, मोहरी टाकली 1 चमचा भरून आणि यांना मस्त असं तडतडू दिलं आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची टाकली एक. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्त्याने मस्त असा स्मेल येतो आपल्या भाजीला. याला मस्त मिक्स करून घेतलं आहे अशा पद्धतीने. आणि आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. मोहरी आणि जिरे मस्त तडतडल्यानंतर कांदा टाकला आहे मी यामध्ये. आणि कांदा आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही आहे, फक्त ट्रान्सलुसंट झाला पाहिजे इतका परतायचा आहे आपल्याला थोड्या वेळासाठी. आणि कांदा मस्त परतून घेतला आहे मी इथे. आणि कांदा बारीक चिरायचा आहे जेणेकरून तो लवकर परतला जातो. त्यानंतर मी मोठे 2 टोमॅटो मस्त असे चिरून घेतले, बारीक चिरून घेतले, ते यामध्ये टाकते आहे. तुम्ही बघू शकता मस्त लाल टोमॅटो घ्यायचे आपल्याला, तरच आपल्या भाजीला कलर चांगला येतो. इथे लाल टोमॅटो चिरून घेतले आणि मस्त यामध्ये टाकून दिले आणि याला परतून घ्यायचं आहे आपल्याला आता मस्तपणे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतो आहे आपलं हे. त्यानंतर याला मस्त मिक्स केलं आहे थोड्या वेळासाठी. आणि आता मी यामध्ये टाकणार आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि मस्त मिक्स करणार आहे. मिठाने लवकर शिजली जाते भाजी आपली. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये धन्याची पावडर टाकायची आहे. ती यामध्ये टाकून देते अर्धा चमचा भरून. याने टेस्ट खूप मस्त येते. आणि याला पुन्हा एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याला भाजी म्हणून खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून देखील खाऊ शकता, चटणी म्हणून खाऊ शकता किंवा इडली सांबारसोबत, पराठ्यासोबत खाऊ शकता. आणि याला मस्त असं मी शिजू दिलं आहे. आता ताट ठेवलं होतं थोड्या वेळासाठी आणि मस्त शिजू दिलं आहे याला. आणि उलटणीने थोडंसं याला मस्त असं बारीक करून घेते आहे, जे मोठे पीसेस असतील ते, आणि थोडंसं शिजून घेते याला. आता यामध्ये साखर टाकते आहे. साखरेने टेस्ट मस्त बॅलन्स होते आणि खूप मस्त लागते. आणि याला मस्त मिक्स करून घेतलं आहे. आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे. खूप मस्त लागते आणि इझी देखील आहे बनवायला. त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.